नमस्ते, मी शैला शैलाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपल्याला मोमोज बनवायचे आहेत। तर पहिल्यांदा मी मोमोजचा अर्थ सांगते। कोणताही पदार्थ आपण स्टफिंग करून नंतर स्टीम करतो त्याला मोमोज बोलतात। आपण मोदक बनवतो, करंजी, गोड करंजी बनवतो, तसंच आपल्याला हे स्टफिंग करून ह्याच्यामध्ये सगळी भाजी भरून वाफवून घ्यायचं आहे। तर मी तुम्हाला आता साहित्य सांगते। 1 वाटी मक्याचे दाणे घेतलेत, वाफवून घेतलेत। 1 कांदा बारीक कापून घेतलाय, मोठा कांदा घेतलाय। नंतर 1 वाटी बारीक कापून कोबी घेतलाय, गाजर 1 वाटी बारीक कापून घेतलाय आणि शिमला मिरची 1 वाटी। आता भाजीसाठी लागणारं साहित्य सांगते। लसूणच्या अर्धा पाकळ्या बारीक कापून घेतल्यात, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात। नंतर चाट मसाला 1 चमचा, ऑरिगॅनो 1 चमचा घेतलाय। नंतर हे मिरी पावडर घेतली आहे अर्धा चमचा आणि चिली फ्लेक्स 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि आपल्याला तेल लागेल फोडणीसाठी। आता आपण हे चटणी बनवायची आपल्याला, लाल चटणी मिरचीची। तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 8 ते 10 मिरच्या मी लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये ठेवले आहेत। 3 टोमॅटो घेतले आहेत, ते पण गरम पाण्यात ठेवले आहेत। 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आणि थोडंसं पाव इंच आलं बारीक कापून घेतलं आहे। 1 चमचा सोया सॉस लागेल, 1 चमचा टोमॅटो केचप लागेल आणि छोटासा कांदा घेतला बारीक कापून आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल। आणि आपल्याला पनीर आणि चीज पण वापरायचं आहे, छोटी 1 वाटी चीज किसून घ्यायचं आहे। नंतर हे मी मैद्याचं पीठ घेतलं आहे 1.5 वाटी आणि थोडंसं मीठ लागेल। आणि हे जे पाणी थंड, एकदम फ्रीजमधलं थंड पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे। पहिल्यांदा आपण पीठ मळून घेऊया। आपलं मैद्याचं पीठ मळून झालं आहे, घट्टच मळायचं, खूप पातळ नाही करायचं। आणि झाकून आपण 15-20 मिनटं ठेवून द्यायचं आहे। मोमोजसाठी लागणारी चटणी आपण मिक्सरला लावून घेतली, त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची। आता आपण 1 चमचा कढईमध्ये तेल टाकूया। गॅसची फ्लेम हाय केली आहे। नंतर हे लसूणच्या पाकळ्या आणि आलं व्यवस्थित परतून घेऊया। छान त्याचा कच्चेपणा जायला हवा, थोडासा कलर पण चेंज व्हायला पाहिजे। आता आपण छोटा कांदा बारीक कापून घेतलाय, तो टाकूया। तो पण असा व्यवस्थित परतून घ्यायचा। त्याचा छान सुगंध आला की नंतर आपल्याला सोया सॉस 1 चमचा घेतला आहे, तो टाकूया। नंतर हे टोमॅटो आणि मिरची आपण बारीक करून घेतली आहे, ते टाकूया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। टोमॅटो सॉस 1 चमचा घेतलाय, तो टाकूया आणि पाव चमचा मीठ। छान उकळी आली आहे की गॅस बंद करायचा आहे। अर्धा चमचा आपण साखर घेतली आहे, ती पण टाकूया। 1 उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे। कलर बघा किती छान वाटतोय। आता उकळी येते, एक छान मस्त उकळी येऊ दे, मग गॅस बंद करूया। छान उकळी आली आहे चटणीला, आता आपण गॅस बंद करूया। हे बघा एवढी झाली, खूप घट्ट पण नाही करायचे, थंड झाल्यावर ती घट्ट होणार। गॅस बंद करते। आता आपण मोमोजसाठी जी भाजी लागणार आहे ती तयार करणार आहोत। पण पहिली गोष्ट, भाजी तयार करताना आपण मीठ टाकणार नाही आहोत। पूर्ण थंड झाली भाजी की नंतर मीठ टाकायचं आहे, कारण आत्ताच आपण टाकलं तर त्या भाजीला पाणी सुटणार आणि आपले मोमोज छान बनणार नाहीत। त्याच्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकूया। लसूण परतून घेऊया व्यवस्थित। थोडासा कलर चेंज झाला की नंतर आपल्याला मिरची टाकायची, हिरवी मिरची। गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे। चाट मसाला, ऑरिगॅनो, मिरी पावडर, चिली फ्लेक्स, कांदा बारीक चिरलेला टाकूया। कांदा व्यवस्थित एकदम परतून घ्यायचा आहे, नरम होईपर्यंत चांगला। कांदा टाकला तर गाजर टाकूया। 2-2 मिनिटं फक्त परतवायचं आहे, खूप नरम नाही करायची भाजी आपल्याला। कोबी, शिमला मिर्च, मक्याचे दाणे, पनीर आपण किसून घेतलंय ते टाकूया। 2-3 मिनिटं परतून लगेच गॅस बंद करायचा आहे। 2-3 मिनिटं झाली आहेत परतवून भाजी,
आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आता आपण मीठ टाकलं की भाजीला पाणी सुटणार आणि मग आपले मोमोज छान तयार नाही होणार. टोमॅटो सॉस घेतला आहे 2 चमचे, सोया सॉस 1 चमचा. हे स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे, हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया थंड करण्यासाठी. तुमच्याकडे ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स नसेल ना, तर हे पिझ्झासोबत आपल्याला मिळतं, ते पण आपण वापरू शकतो. फक्त डेट वगैरे बघून वापरायचं. प्लेटमध्ये आपण स्टफिंग काढून घेतलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला मीठ टाकून नंतर मोमोज तयार करायचे आहेत. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे, 10 मिनटं झाकून ठेवलेलं. आता छोटे गोळे घेऊन पण आपण पुरी करू शकतो. तर मी एक मोठा गोळा घेतला आहे आणि त्याची चपाती लाटून या वाटीने मी पुऱ्या करून घेणार आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरून मोमोज तयार करणार आहोत. आता चपाती आपली लाटून झाली, एकदम पातळ लाटायची आणि पुऱ्या करून घेऊया आपण. बनवून घ्यायच्या पुऱ्या आणि नंतर आपण मोमोज तयार करायचे, नाहीतर मग घाई होते आपले. 3 करून घेते. हे बघा 3 करून घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरूया. आता छोट्या पुरीमध्ये आपण 1 चमचा स्टफिंग भरूया आणि साईडने थोडं पाणी लावून घेऊया. असं दाबून घ्यायचं साईडने व्यवस्थित. नंतर हे जे साईडचे टोकं आहेत ते अशी बंद करायचे. असं छान तयार झालं. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करायचे आहेत, मी दाखवणार आहे तुम्हाला. अजून एक पद्धत दाखवते. असं आपण फोल्ड करायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपला दुसरा मोमोज तयार आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे बनवून घ्यायचे आणि स्टीम करून घ्यायचे 10 मिनिटासाठी. आता तिसरी पद्धत तुम्हाला दाखवते. मोदकसारखा आकार द्यायचा आपल्याला. 1 चमचा, थोडंसं आपण चीज टाकूया. हे बघा, असा मोदकसारखा आकार आपण देऊ शकतो. हे बघा, आपण वेगवेगळे आकार असे करून घेतले आहेत मोमोजचे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. मोदकासारखा पण आकार देऊ शकता किंवा हे मी दाखवलं तसं ह्या 2 पद्धती दाखवल्या आणि मोदक. आणि अजून तुमच्याकडे आयडिया असेल तर वेगवेगळे आकार तुम्ही देऊ शकता. आता आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि चाळणीला आपण तेल लावून घेतलं. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि टोपावर चाळण ठेवायची आणि झाकण ठेवायचं. झाकण आपण ठेवलं आहे, पण इथे जे होल आहे ना, तर त्याच्यामध्ये आपण पेपरची गुंडाळी करून हे केलं आहे, लावली आहे, म्हणजे वाफ जायला नको बाहेर म्हणून. आणि आता गॅस मी मोठा केला आहे. 15 मिनिटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचे मोमोज आपले आणि नंतर गॅस बंद करायचा आणि पूर्ण थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे. 15 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, आपले मोमोज तयार आहेत. कलर असा चेंज झाला की आपल्याला समजणार की आपले मोमोज तयार आहेत. 15 मिनिटं झाले, गॅस बंद केला. आता आपण थंड झाल्यानंतर डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, असे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण बनवून घ्यायचे आणि दोन्ही साईडला पण आपण ठेवू शकतो. दोन्ही साईडला टोप ठेवायचे, त्याच्यावर चाळणी ठेवून तेल लावून पाणी गरम करून घ्यायचं आणि स्टीम करून घ्यायचे, म्हणजे एका वेळेला आपले भरपूर होऊ शकतात. आता आपण हे वाफवायला ठेवूया. आपले मोमोज आणि चटणी तयार आहे. टोमॅटो सॉस आहे आणि ही मोमोजची चटणी आहे. तर माझी मोमोजची रेसिपी तुम्हाला आवडली
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.